नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण पाहणार आहोत पायनॅपल थीम मिनी बास्केट। ही बास्केट लहान मुलांना चॉकलेट भरून रिटर्न गिफ्ट करण्यासाठी किंवा छोटं स्टेशनरीचं सामान ठेवण्यासाठी किंवा ड्रेसिंग टेबलवर छोटी ज्वेलरी ठेवण्यासाठी वापरू शकतो। ही बास्केट बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। ही बास्केट बनवण्यासाठी मी हा पिवळा रंग घेतलेला आहे आणि पानांसाठी हिरवा रंग घेतलेला आहे। दोन्ही 4 प्लाय आहेत। त्यानंतर 4 नंबरचा क्रोशिया हुक, कात्री आणि डार्निंग नीडल। सुरुवात करूया मॅजिक रिंगने। या मॅजिक रिंग मध्ये आता 12 डबल क्रोशे करायचे, तर पहिला डबल क्रोशे करूया। एक झाला, आता 2 3 पूर्ण करूया। 12 डबल क्रोशे झाले। यानंतर मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग बंद करूया आणि या पहिल्या चेन मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घ्यायचा। पहिला राऊंड झालाय। दुसऱ्या राऊंडला पुन्हा डबल क्रोशे करायचे, तर पहिल्या लूप मध्ये पहिला डबल क्रोशे करूया। एक, आता याच लूप मध्ये पुन्हा दुसरा डबल क्रोशे। पहिल्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे झाले। यानंतर पुढच्या लूप मध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे करूया, 1 आणि 2। याप्रमाणे दुसऱ्या राऊंडला 2 डबल क्रोशे प्रत्येक लूप मध्ये करायचे। दुसऱ्या राऊंडला 24 डबल क्रोशे तयार होतील, करून घेऊया। राऊंड पूर्ण केलाय। यानंतर पहिल्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया। यानंतर पुढचा राऊंड करूया। पुन्हा पहिल्या लूप मध्ये पहिला डबल क्रोशे करूया। पुढच्या चेन मध्ये 2 डबल क्रोशे करूया, 1 आणि 2। पुन्हा पुढच्या लूप मध्ये 1, पुढच्या चेन मध्ये 2 डबल क्रोशे। याप्रमाणे 1 2 1 2 करत राऊंड पूर्ण करूया। तिसऱ्या राऊंडला 36 टाके तयार होतील, करून घेऊया। शेवटी आलेलो आहे। शेवटी या पहिल्या चेन मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया। यानंतर यावर 3 चेन करूया, 1 2 3। या 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे। यानंतर या पहिल्या लूप मध्ये 4 डबल क्रोशे करूया, 1 2 3 आणि 4 डबल क्रोशे आणि पहिल्या 3 चेन मिळून 5 डबल क्रोशे झाले। आता लूप मधून हुक सोडून घेऊया आणि या पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेन मध्ये हुक टाकूया। आता हे पहिलं लूप हुक वर अडकून घेऊया आणि हे पहिलं लूप या मागच्या लूप मधून बाहेर काढून घेऊया। इथे पहिला पॉपकॉर्न स्टिच तयार झाले। यानंतर यावरती 2 चेन करूया, 1 आणि 2। यानंतर खालची एक चेन सोडून देऊया आणि पुढच्या चेन मध्ये 5 डबल क्रोशे करूया, 1 2 3 4 आणि 5। पुन्हा लूप सोडून घेऊया आणि या पहिल्या डबल क्रोशेच्या वरच्या चेन मध्ये हुक टाकूया। हे लूप हुक वर अडकून घेऊया। पुढचं लूप मागच्या लूप मधून ओढून बाहेर काढूया। इथे दुसरा पॉपकॉर्न तयार झालाय। यानंतर यावर 2 चेन करूया, 1 आणि 2। खालची एक चेन सोडून द्यायची। त्याच्या पुढच्या लूप मध्ये पुन्हा 5 डबल क्रोशे करायचे, 1 2
4 आणि हा 5. यानंतर हुक सोडून घेऊया आणि या पहिल्या डबल क्रोशेच्या वरच्या चेनमध्ये हुक टाकूया. पुढचं लूप हुकवर अडकून घेऊया आणि पुढचं लूप मागच्या लूपमधून बाहेर काढून घेऊया. यावरती 2 चेन करूया, 1 आणि 2. पुन्हा खाली 1 चेन सोडून द्यायची आणि पुढच्या लूपमध्ये पुन्हा 5 डबल क्रोशे करायचे. याप्रमाणे राऊंड पूर्ण करून घेऊया. शेवटी आलेलो आहे. आता शेवटी या पहिल्या गॅपमध्ये इथे स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. यानंतर या मधल्या गॅपमध्ये दुसऱ्या राऊंडची सुरुवात करूया. तर दोन्ही पॉपकॉर्न स्टिचच्या मध्ये एक पॉपकॉर्न स्टिच करायचा आहे. तर पुन्हा 3 चेन करूया, 1 2 3 आणि या लूपमध्ये आता इथे या मधल्या गॅपमध्ये अजून 4 डबल क्रोशे करूया. पहिल्या 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. हे 2 झाले, 3 4 आणि 5. 5 डबल क्रोशे झाले. लूप सोडून घेऊया आणि या पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेन मध्ये हुक टाकूया. आता हे लूप हुकवर अडकून घेऊया आणि पहिलं लूप मागच्या लूप मधून बाहेर काढूया. पुन्हा यावर 2 चेन करूया, 1 आणि 2. आता या पुढच्या गॅप मध्ये इथे 5 डबल क्रोशे करायचे. 1 2 3 4 आणि 5. लूप सोडून घेऊया आणि या पहिल्या डबल क्रोशेच्या चेन मध्ये हुक टाकूया. लूप अडकून घेऊया आणि इथे पॉपकॉर्न स्टिच करूया. यावर 2 चेन करूया. याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये एक पॉपकॉर्न करून घेऊया. राऊंड पूर्ण करूया. शेवटी आलेलो आहे. आता शेवटी या पहिल्या गॅप मध्ये इथे स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घ्यायचा आहे. यानंतर पुन्हा आता याचप्रमाणे यानंतर यावर पुन्हा 3 चेन करूया, 1 2 आणि 3. पुन्हा याच लूप मध्ये अजून 4 डबल क्रोशे करूया. 1 2 3 आणि 4. 5 डबल क्रोशे झाले. पहिल्या 3 चेनच्या वरच्या गॅप मध्ये इथे हुक टाकूया आणि इथे पॉपकॉर्न स्टिच करून घ्यायची. यावर पुन्हा 2 चेन करूया. पुढच्या लूप मध्ये इथे 5 डबल क्रोशे करूया. 1 2 3 4 आणि 5. पुन्हा इथे पॉपकॉर्न स्टिच, 2 चेन. पुढच्या गॅप मध्ये पुन्हा 5 डबल क्रोशे. याप्रमाणे आता हा राऊंड पूर्ण करूया. 1 2 3 तिसरा राऊंड सुरू आहे. एकूण 4 राऊंड करायचे. करून घेऊया. 4 राऊंड पूर्ण झाले. आता या पहिल्या गॅप मध्ये इथे स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. यावर 1 चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. यानंतर हिरवा धागा घेऊया आणि स्लिप नॉट करूया. आता हा धागा कोणत्याही एका गॅप मध्ये इथे जोडून घेऊया. यावर आता 3 चेन करूया. 1 2 3 3 चेन केल्या. अजून 1 चेन करूया. पहिल्या 3 चेन हा एक डबल क्रोशे आहे आणि 1 चेन मधला गॅप आहे. यानंतर याच लूप मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे करूया. इथे व्ही स्टिच तयार झाली आहे. आता पुढच्या लूप मध्ये व्ही स्टिच करूया. पुन्हा एक डबल क्रोशे केलाय. 1 चेनचा गॅप करूया आणि याच लूप मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे करूया. पुन्हा पुढच्या गॅप मध्ये इथे पुन्हा एक डबल क्रोशे
एक चेनचा गॅप आणि याच लूपमध्ये एक डबल क्रोशे, 20 स्टिच करायची. पुन्हा या पुढच्या गॅपमध्ये एक डबल क्रोशे, एक चेनचा गॅप आणि पुन्हा एक डबल क्रोशे. याप्रमाणे आता हा राऊंड पूर्ण करूया. शेवटी आलेलो आहे. आता शेवटी या पहिल्या 3 चेनमध्ये 1 2 3 तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यानंतर आता एक चेन करूया आणि या पहिल्या या व्ही मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. आता हा पुढचा व्ही आहे, तर या व्हीच्या या डबल क्रोशे मध्ये 4 डबल क्रोशे करायचे. 1 2 3 आणि 4. आता या 2 डबल क्रोशेच्या मध्ये एक डबल क्रोशे करूया. यावरती 3 चेन करूया. 1 2 3. यानंतर या शेवटच्या लूपमध्ये हुक टाकूया, धागा बाहेर ओढून घेऊया आणि इथे स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे. पुन्हा याच लूपमध्ये इथे मध्यभागी पुन्हा एक डबल क्रोशे करूया. आता या इकडच्या डबल क्रोशे वरती आता 4 डबल क्रोशे करायचे. 1 2 3 4. पुढच्या व्ही मध्ये सिंगल क्रोशे करून जोडून घेऊया. इथे असं पहिलं पान तयार होईल. पुन्हा पाहूया. आता या पुढच्या व्हीच्या या डबल क्रोशे वरती 4 डबल क्रोशे करायचे. 1 2 3 आणि हा 4. आता या मधल्या या 2 डबल क्रोशेच्या मधल्या या गॅप मध्ये इथे डबल क्रोशे करूया. आता यावरती 3 चेन करूया. 1 2 3 आणि इथे या पहिल्या या लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. इथे पिको करायचं. पुन्हा याच लूप मध्ये इथे डबल क्रोशे करूया. पुन्हा या डबल क्रोशे वरती 4 डबल क्रोशे करूया. 1 2 3 आणि 4. यानंतर या पुढच्या व्ही मध्ये सिंगल क्रोशाने पान जोडून घेऊया. इथे असं दुसरा पान तयार होईल. याप्रमाणे राऊंड पूर्ण करून घेऊया. राऊंड पूर्ण केलाय. यानंतर शेवटच्या व्ही मध्ये सिंगल क्रोशे केलाय. यानंतर आता पहिल्या व्ही मध्ये स्लिप स्टिच करून इथे राऊंड जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि इथे धागा कट करून घेऊया. या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. आणि इथे अशी ही क्यूट बास्केट तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.